करणार आहोत पेढ्याची लस्सी। मिक्सरच्या भांड्यात 5 पेढे टाकून बारीक करून घेऊया। तुम्ही तुमच्या चॉईसचे पेढे वापरू शकता। यात 1 कप थंड दही, 1 चमचा पिठी साखर, थोडे ड्रायफ्रुट्स आणि थोडं थंड पाणी टाकूया। साखर आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आता हे मिक्सर मधून फिरवून घेऊया। ग्लास मध्ये ओतून घेऊया। पाण्याच्या जागी तुम्ही आईस क्यूब टाकू शकता। पेढ्यांची लस्सी रेडी आहे। ड्रायफ्रुट्स आणि कुस्करलेल्या पेढ्यांनी गार्निश करूया। सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राइब जरूर करा।